So let us start. असेसमेंट ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी. आता परवा मी सांगितलेलं होतं की आता याच्यावर कधी प्रश्न आलेला नाही आजपर्यंत, असेसमेंट ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी. स्टील वी आर गोइंग टू सी दॅट. तर आता कुठलाही क्वेश्चन असेसमेंट वरती जर आला तर एक जनरल लाईन काय लिहायची आपल्याला, की असेसमेंट मध्ये काय आहे की पहिलं कम्प्युटेशन ऑफ इन्कम अंडर व्हेरियस हेड्स. हे सगळ्यांना कॉमन आहे. फक्त त्याच्यात कुणाला कुठल्या हेडमध्ये येतंय, कुठल्या हेडमध्ये येत नाही ते आपण स्पेसिफाय करत जायचं. कम्प्युटेशन ऑफ इन्कम अंडर व्हेरियस हेड्स आणि मग स्पेसिफिक कन्सिडरेशन्स इन दॅट पर्टिक्युलर टाईप. जसं फॉर्मला पार्टनर सॅलरी आहे तर ती लिहायची. देन डिडक्शन्स अलावेबल हे एक पार्टी. त्यानंतर टॅक्स रेट्स, कुणाला प्रत्येकाला टॅक्स रेट्स वेगळे आहेत. आणि मग त्यानंतर टॅक्स रेट्स मध्ये परत दोन भाग लिहायचे आहेत, की एक म्हणजे नॉर्मल टॅक्स रेट आणि न्यू टॅक्स रिजिम किंवा अल्टरनेट टॅक्स रिजिम म्हटलेलं आहे. सो हे दोन्ही पण लिहायचं. हे लिहिल्यानंतर मग अल्टरनेट मिनिमम टॅक्स AMT हा आपण बघितलं सगळ्यांना. आणि कंपनीच्या केसमध्ये त्याला MAT म्हटलेलं आहे, मिनिमम अल्टरनेट टॅक्स. बाकीच्यांना AMT म्हटलंय, अल्टरनेट मिनिमम टॅक्स. आणि कंपनीच्या बाबतीमध्ये मिनिमम अल्टरनेट टॅक्स. तर टॅक्स रेट्स मध्ये हे दोन म्हणजे टोटल 3 भाग लिहायचे. पहिल्या भागामध्ये नॉर्मल टॅक्स आणि टॅक्स अंडर न्यू रिजिम किंवा अल्टरनेट टॅक्स रिजिम. अल्टरनेट शब्द मी तिथं मुद्दाम वापरत नाही कारण त्याचं कन्फ्युजन AMT शी व्हायला नको. अल्टरनेट टॅक्स रिजिम किंवा न्यू टॅक्स रिजिम म्हणजे काय, की नॉर्मल टॅक्स रेट न घेता तुम्ही वेगळे टॅक्स रेट, कमी टॅक्स रेट वापरू शकता. त्या बदल्यात तुम्ही डिडक्शन घ्यायची नाही. आणि AMT म्हणजे काय, की अल्टरनेट मिनिमम टॅक्स, की तुमचा प्रॉफिटवरती मिनिमम एवढा टॅक्स तुम्ही भरला पाहिजे. वी विल सी दॅट. आता जुन्या लोकांचं बघितलं आणि कंपनी आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीचं आपण बघू ते जे काय असेल. सो ह्या मिनिमम या कॉमन गोष्टी येतील आणि म्हणजे स्पेसिफिक कन्सिडरेशन्स आहेत ते पण आपण त्यामध्ये घेणारच आहोत. आता कोऑपरेटिव्ह सोसायटी. सो इफ यू टेक एन ओव्हरव्ह्यू, कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जर ओव्हरव्ह्यू घ्यायचा तर कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या केसमध्ये काय आहे की जनरल सगळी प्रोसिजर इतरांसारखीच आहे. देर इज ओनली वन स्पेसिफिक कन्सिडरेशन, दॅट इज डिडक्शन अंडर सेक्शन 80P, पुणे मधला P. 80P इज अवेलेबल टू कोऑपरेटिव्ह सोसायटीज. सो हा फक्त फरक आहे त्याच्यामध्ये. बाकी आणि मग ऑफकोर्स टॅक्स रेट्स आर डिफरंट फॉर कोऑपरेटिव्ह सोसायटी. सो लेट अस सी दॅट. सो फर्स्टली, meaning of cooperative society. Now, how it is defined under Income Tax Act? So, Income Tax Act says cooperative society means any society registered under Cooperative Societies Act 1912 or any other law for the time being in force in the state relating to the registration of cooperative society. Simple. Cooperative society च्या डेफिनेशन मध्ये दोनच भाग घेतले. Either society registered under Cooperative Societies Act 1912 हा सेंट्रल ऍक्ट आहे, और अंडर एनी स्टेट लॉ रिलेटिंग टू कोऑपरेटिव्ह सोसायटीज. म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दात जरी हे लिहिलं तरी चालेल. इसेन्शियल पार्ट दोनच आहेत, की सोसायटी रजिस्टर्ड, कोऑपरेटिव्ह सोसायटी रजिस्टर्ड अंडर कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट 1912 और अंडर एनी स्टेट लॉ रिलेटिंग टू कोऑपरेटिव्ह सोसायटीज. बरोबर. सो ह्याला कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणतात. मग यामध्ये काय येईल तर जनरली ऑल टाइप्स ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटीज लाईक पतसंस्था, विकास सोसायटी, खरेदी विक्री सोसायटी. सो एनी कोऑपरेटिव्ह सोसायटी विल बी इन्क्लुडेड इन दिस. Now let us come to assessment of cooperative societies. Now, as I said, main feature is that a special deduction under section 80P is available only to cooperative societies. And other points are like common points: computation of income under various heads, then clubbing of income under section 62, 63, if any, then permissible deductions under various sections like 80G, GGA, 80IA, IB, IE, etc. सो हे बरेचसे 15-20 सेक्शन्स आहेत की जे कशासाठी आहेत तर फॉर व्हेरियस टाइप्स ऑफ बिझनेस ऍक्टिव्हिटीज. आपण हे सगळे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे असं मला वाटत नाही, पण थोडे एक 4-5 निदान हेड्स आपल्याला माहित असले आणि तेवढं आपण लिहिलं तरी चालेल. नसेल तर डिडक्शन्स अंडर चॅप्टर 6A इन रिस्पेक्ट ऑफ व्हेरियस टाइप्स ऑफ बिझनेसेस असं लिहिलं तरी चालेल. देन टॅक्स रेट्स फॉर कोऑपरेटिव्ह सोसायटीज, ओल्ड रिजिम अँड न्यू रिजिम अंडर सेक्शन 115 बॅड, BAD. कोऑपरेटिव्ह सोसायटीला बॅड आहे आणि इंडिव्हिज्युअलला BSC आहे. सो हे लक्षात नाही राहिलं तरी अल्टरनेट टॅक्स रिजिम किंवा न्यू टॅक्स रिजिम असं म्हटलं तरी चालेल.
then TDS and advance tax common provisions, and AMT alternate minimum tax. So let us see this. Now computation of income of cooperative society 5 heads मध्ये होणार. So we write salary is not possible in case of cooperative society. सोसायटीला सॅलरी मिळू शकत नाही. हाऊस प्रॉपर्टी इन्कम, इफ हाऊस प्रॉपर्टी इज ओन्ड and if it is not used for business, then it will be treated as let out property or deemed let out and income will be calculated. But if the house property is used for the activities of the cooperative society, then the annual value will not be considered. म्हणजे income म्हणून treat होणार नाही. Business income. Now most of the income of cooperative society will come under this head. Now इथे एक पॉइंट महत्वाचा लिहायचा आहे आपण. इथं हा जो मी लिहिलाय, इवन इफ देर इज नो प्रॉफिट मोटिव्ह, देन ऑल्सो इन्कम इज चार्ज टू टॅक्स अंडर दिस हेड. बिकॉज वी नो कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे काय. टेक्निकल मिनिंग ठीक आहे, इन्कम टॅक्स ऍक्ट मधलं आपण बघितलं, रजिस्टर अंडर कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट. पण ऍक्च्युअल मिनिंग काय आहे. सो वेन सम मेंबर्स कम टुगेदर ऍक्टिव्हिटी फॉर देअर म्युच्युअल बेनिफिट, त्या ऍक्टिव्हिटी मधनं प्रॉफिट मिळवणं हा त्यांचा उद्देश नसतो. तर मेंबर्सचा बेनिफिट व्हावा, उत्कर्ष व्हावा, प्रॉस्पेरिटी ऑफ मेंबर्स इज द बेनिफिट. नाउ द ऑब्जेक्ट्स मे बी डिफरंट. जसं आता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा ऑब्जेक्ट काय आहे, टू प्रोव्हाइड फायनान्स टू मेंबर्स. खरेदी विक्री संघाचा फायदा मोटिव्ह काय आहे, तर टू क्रिएट अ मार्केट फॉर द मेंबर्स. सो ऑब्जेक्ट मे बी डिफरंट, बट टू अर्न द प्रॉफिट इज नॉट द ऑब्जेक्ट. सो one may say ki earning of profit is not our object, so how can our income be treated as business income? But it is not so. Business म्हणजे any adventure or concern in the nature of trade, commerce or manufacture, हे पण आलेलं आहे त्यामध्ये आपण बघितलं. सो कोऑपरेटिव्ह सोसायटीचं इन्कम हे बिझनेस इन्कम या कॅटेगरीमध्ये येईल. इव्हन दो देर इज नो प्रॉफिट मोटिव्ह, इट डज नॉट हॅपन. ऍक्च्युअली कोऑपरेटिव्ह सोसायटीचा प्रॉफिट मोटिव्ह असतो. फक्त काय असतं की प्रॉफिट मोटिव्ह म्हणजे त्या ऍक्टिव्हिटीतनं येणारा जो प्रॉफिट आहे, दॅट प्रॉफिट विल बी स्पेंड फॉर द बेनिफिट ऑफ द मेंबर्स. सो वेदर देर इज प्रॉफिट मोटिव्ह ऑर नॉट, बिझनेस कोऑपरेटिव्ह सोसायटीचं इन्कम जे आहे दॅट विल बी ट्रीटेड अंडर बिझनेस हेड. आणि कॅपिटल गेन्स आर पॉसिबल इन केस ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी. इमोबल प्रॉपर्टीचे असतील किंवा आणखीन काही असेट असतील. अदर इन्कम्स लाईक रेंट किंवा कधी कधी काही दंड घेतला जातो मेंबर्स कडून. So all any other income, interest, rent, so this is computation. Then clubbing. आता क्लबिंगच्या बाबतीमध्ये सेक्शन 60 to 63 मध्ये जे बाकीचे दोन आयटम्स आहेत, की ट्रान्सफर ऑफ असेट्स टू स्पाउस और चिल्ड्रन विदाउट ऍडिक्वेट कन्सिडरेशन, हे फक्त इंडिव्हिज्युअलला लागू होतं. त्यामुळे हे बाकी कुणालाही लागू होत नाही. त्यामुळे बाकीच्या असेसीजना हे दोनच लागू होतात. तर ही जी स्लाइड आहे ती तुम्ही जर बघितलं तर ही सगळ्या असेसीजना मी कॉमन मध्ये टाकलेली आहे, बरोबर. सो यामध्ये दोनच पॉइंट येतात क्लबिंग मध्ये. इतर असेसीजना काय येतात की ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ असेट, हा एक पहिला भाग आहे. की कोऑपरेटिव्ह सोसायटीनं एखादं असेट आहे, समजा एखादं कोऑपरेटिव्ह सोसायटीचं एक गाळा आहे, तर त्या गाळ्याचं इन्कम जे आहे ते त्यानं काय केलं, कोऑपरेटिव्ह सोसायटीनं समजा त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीची एक दुसरी सिस्टर कन्सर्न असलेली कोऑपरेटिव्ह सोसायटी, तर या गाळ्यातनं येणारं सगळं भाडं हे त्या दुसऱ्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला मिळेल अशी तरतूद अग्रीमेंट करून केली. आता ते जरी त्या दुसऱ्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला मिळत असेल तरी जी ट्रान्सफरर कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे त्याच्यामध्ये ते क्लब होईल. असं रिअल लाईफ मध्ये होत नाही. कोऑपरेटिव्ह सोसायटीजना खूप रिस्ट्रिक्शन्स असतात, सो दे कॅनॉट डू लाईक दॅट. बट टेक्निकली द प्रोव्हिजन एक्झिस्ट फॉर ऑल. तर त्यामुळे ती कोऑपरेटिव्ह सोसायटी ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ असेट म्हणजे हा एक भाग आहे. आणि दुसरा आहे की ट्रान्सफर ऑफ असेट, रिव्होकेबल ट्रान्सफर ऑफ असेट, बरोबर. हे दोनच भाग येतात की ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ असेट, आणि सेकंड इज रिव्होकेबल ट्रान्सफर ऑफ असेट ऑर इरिव्होकेबल. म्हणजे रिव्होकेबल ट्रान्सफर ऑफ असेट म्हणजे काय आहे, ट्रान्सफर विच कॅन बी रिव्होक्ड ऍट एनी टाइम ऑर आफ्टर अ स्पेसिफाईड पिरियड ऑफ टाइम. म्हणजे काय की कोऑपरेटिव्ह सोसायटीने एक गाळा आहे, तर तो गाळा एका दुसऱ्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला ट्रान्सफर केलाय, पण कसं रिव्होकेबल म्हणजे हा आम्ही कधीही परत घेऊ शकतो. तर मग त्याचं जे इन्कम आहे ते त्या ट्रान्सफर कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या हातातच टॅक्सेबल होईल. सो या दोनच फक्त केसेस इतर सगळ्या असेसेसना लागू होतील. ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ असेट अँड रिव्होकेबल ट्रान्सफर ऑफ असेट. रिव्होकेबल आयदर फुल्ली रिव्होकेबल ऑर रिव्होकेबल आफ्टर अ स्पेसिफाईड पिरियड ऑफ टाइम.
देन परमिसेबल डिडक्शन्स. आता ह्याची काही एक्झाम्पल्स, एवढे दिवस आपण नुसतं फक्त ते बोलतोय म्हणून मग काहीतरी एक्झाम्पल्स असावेत म्हणून मी इथं ती एक्झाम्पल्स दिलीत. यातली बरीचशी जी एक्झाम्पल्स आहेत ती इतर असेसीजना पण लागू आहेत. तर एटीजी हे तर सगळ्यांना कॉमनली माहिती आहे, डोनेशन टू फंड्स, चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स. एटीजी सर्टन रेंट्स पेड, त्यानंतर डोनेशन्स टू सायंटिफिक रिसर्च इन्स्टिट्यूशन, कॉन्ट्रीब्युशन्स टू पॉलिटिकल प्रॉफिट पार्टीज, त्यानंतर प्रॉफिट्स अँड गेन्स फ्रॉम इंडस्ट्रियल अंडरटेकिंग्स और एंटरप्राइज एंगेज्ड इन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, म्हणजे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असेल किंवा एखादी इंडस्ट्री सेटअप केली बॅकवर्ड एरियामध्ये, काही स्पेसिफिक कंडिशन्स आहेत एटीआय मध्ये, एटीआय बी, एसीझेड युनिट्स, हाऊसिंग प्रोजेक्ट्स, एटीआय बी ए. सो अशी काही स्पेसिफिक डिडक्शन्स आहेत. सो इफ अ कोऑपरेटिव्ह सोसायटी इज एंगेज्ड इन दिस बिझनेस, फॉर एक्झाम्पल एखादी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे आणि त्यांनी काय केलं, तर त्यांनी हे हाऊसिंग प्रोजेक्ट, अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट केला एटीआय बी ए खाली, तर आता काय होईल, तर ते हे डिडक्शन त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला मिळेल. सो लाईक दिस देर विल बी सेव्हरल डिडक्शन्स. सो ही सगळी डिडक्शन्स मिळतील. आणि यामधलं एक जे आहे हे स्पेसिफिक आहे, इथं बोल्ड केलंय बघा, एटीपी, इन्कम ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटीज. हे एटीपी मध्ये स्पेसिफिक डिडक्शन आहे की कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे तिचे जे ऑब्जेक्ट्स आहेत त्या ऑब्जेक्ट्स पासून येणारे जे इन्कम आहे दॅट विल बी डिडक्टेड, दॅट विल बी डिडक्टेबल. ते पुढे जाऊन आपण बघू. बरोबर. सो दिस इज द ओनली थिंग. आता डिडक्शन अंडर सेक्शन एटीपी हे सगळ्यात महत्वाचं आहे. दिस इज अवेलेबल टू व्हरायटी ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटीज. एटीपी मध्ये 7-8 टाईपचे कोऑपरेटिव्ह सोसायटीज दिलेले आहेत. सो त्या सगळ्या कोऑपरेटिव्ह सोसायटीजना हे डिडक्शन अवेलेबल होणार आहे. फक्त एकच एक्सेप्शन दिलेलं आहे. एटीपी सबसेक्शन 4 मध्ये एक एक्सेप्शन काय दिलंय, दिस डिडक्शन इज नॉट अवेलेबल टू कोऑपरेटिव्ह बँक्स. आता फॉर एक्झाम्पल कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, त्याला मिळणार नाही. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक, त्याला हे डिडक्शन मिळणार नाही. महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक, डिडक्शन मिळणार नाही. बट द डिडक्शन इज अवेलेबल टू कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, म्हणजे ज्या पतसंस्था आहेत त्यांना डिडक्शन मिळेल, बट कोऑपरेटिव्ह बँक्सना हे डिडक्शन मिळणार नाही. तर हा पॉईंट यामध्ये लक्षात ठेवायचा. इट इज अवेलेबल टू व्हरायटी ऑफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीज, but not available to cooperative banks, but available to cooperative credit societies. आता in deduction is available in respect of the main business of the society, as well as specifically it is stated that it is also available for rent received and interest received by the society. म्हणजे सोसायटीचे काही फंड्स आहेत त्याने एफडी केली किंवा गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्ट केले तर त्याच्यावरचं इंटरेस्ट पण डिडक्शन मिळेल एटीपी खाली, किंवा काही भाड्यानं दिलेलं असेल आता तर ते त्याचं पण डिडक्शन त्यांना मिळेल. व्हॉट आर द व्हेरियस टाइप्स ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटीज कवर्ड अंडर सेक्शन एटीपी? तर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, दॅट इज पतसंस्था. कॉटेज इंडस्ट्रीज, म्हणजे छोटे छोटे कुटीर उद्योग, गृह उद्योगसाठीच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज. तर मार्केटिंग ऑफ ऍग्रिकल्चर प्रोड्यूस ग्रोन बाय इट्स मेंबर्स, म्हणजे ते हे असतात ना, म्हणजे आता कृषी उत्पन्न बाजार समिती हे नॉट कोऑपरेटिव्ह सोसायटी नाहीये, पण साधारण म्हणजे दुसरं एक्झाम्पल घ्यायचं तर शेतकरी सहकारी तंबाखू खरेदी विक्री संघ किंवा तंबाखू खरेदी विक्री कोऑपरेटिव्ह सोसायटी. सो अशा खरेदी विक्री सोसायटी, सूर्यवंशी सरांना याच्याविषयी जास्त माहिती असेल नक्कीच. तर ह्या ज्या सोसायटीज आहेत कोऑपरेटिव्ह सोसायटीज, सो यांना म्हणजे डिडक्शन मिळेल. देन परचेस ऑफ ऍग्रिकल्चर इम्प्लिमेंट, सीड्स, लाईव्ह स्टॉक. आता देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी खरेदी विक्री संघ. तर असे जे काय आहेत तर प्रोसेसिंग ऑफ ऍग्रिकल्चर प्रोड्यूस, तर हे देवगड तालुका हे यामध्ये आलं. किंवा कलेक्टिंग डिस्पोजल ऑफ लेबर ऑफ इट्स मेंबर्स, कोल्हापूर हमाल व मजूर सहकारी संस्था मर्यादित म्हणून एक संस्था आहे. तर त्या हमालांचं काय करतात, हमाली पुरवण्यासाठी, हमालांच्या उत्कर्षासाठी केलेली कोऑपरेटिव्ह सोसायटी. आणि फिशिंग और अलाइड ऍक्टिव्हिटी. सो हे जे 5-6 टाइप्स आहेत हे फक्त आपल्याला लिहायचे आहेत. सो various types of cooperative societies which are eligible for deduction, like cottage industry, cooperative credit society, marketing of agricultural produce, processing of the agricultural produce without aid of power. त्यानंतर कलेक्टिव्ह डिस्पोजल ऑफ लेबर आणि फिशिंग, सो यांना मिळणार आहे. आता पुढच्या आयटम कडे येऊ आपण. व्हॉट आर द टॅक्स रेट्स फॉर द कोऑपरेटिव्ह सोसायटी? अगेन just like any other assessee, the normal tax rate, or we can say old regime is also there, and new regime or alternate tax rates is also there. आता कोऑपरेटिव्ह सोसायटीला काय केलंय, प्रॅक्टिकली स्पीकिंग द टॅक्स रेट इज 30%.
बरोबर. पण टेक्निकली फक्त काय आहे की अप टू 10,000 10%, 10,000 to 20,000 ला 20% अँड अबाउट 20,000 30%. बट कन्सिडरिंग टुडेज सिनारिओ, ₹20,000 पर इयर म्हणजे महिन्याला ₹1,500 किंवा 10,000 पर इयर म्हणजे महिन्याला ₹800, एवढं कमी इन्कम जनरली कुठल्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचं असू शकत नाही. म्हणजे हे 10% 20% म्हणजे दिस इज अ कॅमोफ्लॉज, म्हणजे हे नुसता दिखावा आहे. प्रॅक्टिकली खरा रेट म्हटलं तर 30%च म्हणावं लागेल. पण ठीक आहे, थेरॉटिकली लिहिताना आपल्याला हे अशा पद्धतीनं लिहावं लागेल की अप टू 10,000 10%, 10 to 20,000 हे रेट्स हे गेले 20 वर्ष आहेत. 20 वर्ष त्यात काही बदल केलेला नाही. त्यापेक्षा सरळ फ्लॅट 30% करून टाकणं चांगलं ना. हे असं 10,000 20,000 देणं म्हणजे ते काय जर ते देऊन न दिल्यासारखं आहे ते. एनिवे, theoretically we have to write up to 10,000 10%, 10 to 20 20%, and about 20,000 30%. Now surcharge we had discussed. Surcharge म्हणजे surcharge is levied on the tax. तर सरचार्ज कधी लागू होतो ह्याला कोऑपरेटिव्हला? इफ इन्कम एक्सीड्स 1 crore, देन सरचार्ज ऑफ 12% इज पेड. म्हणजे समजा एका कोऑपरेटिव्ह सोसायटीचं इन्कम आहे 50 लाख, तर त्याला टॅक्स किती लागेल? तर त्यातल्या पहिल्या 10,000 वर ₹1,000, पुढच्या 10,000 वर 2,000 म्हणजे 3,000 झाले, आणि 49 लाख अँड 80,000, 49 लाख अँड 70,000 वरती त्याच्या 30%, बरोबर. ते 30% प्लस हे 3,000 असा त्याचा टॅक्स येईल, आणि त्याच्यावर 4% त्याला सरचार्ज येईल, सॉरी सेस येईल, बरोबर. कारण का की त्याचं इन्कम लेस दॅन 1 CR आहे. पण हेच समजा इन्कम समजा 2 CR असेल, तर 2 CR असेल तर काय होईल की पहिल्या 10,000 वर ₹1,000, पुढच्या 10,000 वर 2,000 म्हणजे 1 + 2 3,000, आणि 1,99,00,000 अँड 70,000 वरती 30% टॅक्स येईल. आता हा जो काही टोटल टॅक्स येईल, त्या टोटल टॅक्स वरती 12% सरचार्ज, आणि मग त्या टोटल टॅक्स प्लस सरचार्ज जो येईल त्याच्या 4% सेस येईल. एक्झाम मध्ये आपण काय करायचं की हे टॅक्स रेट्स लिहायचे, ही जे आता हे डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनं लिहायचे. आता हे डिस्क्रिप्टिव्हच लिहिलेलं आहे आपण, आणि मग खाली एक एक्झाम्पल लिहायचं. आता इथे वेळेअभावी मी एक्झाम्पल टाकलेलं नाही, पण जे आता मी तोंडी एक्झाम्पल सांगितलं, तर तशा पद्धतीने एक ऍक्च्युअल एक्झाम्पल तिथं करून आपण लिहून टाकायचं. फिगर्स सोप्या घ्यायच्या, कारण आपल्याला तिथे कॅल्क्युलेटर नसणार आहे आपल्याकडे, त्यामुळे तोंडी करता येतील अशा फिगर्स घेऊन एक एक्झाम्पल न्यूमरिकल आपण टाकून द्यायला हरकत नाही तिथं. सो दिस इज नॉर्मल रेट. नाव न्यू रिजिम 115 बॅड. आता इथं काय आहे की 22% रेट आहे न्यू रिजिम. नॉर्मल रेट काय होता? 30%, म्हणजे 10 20 30% होता. बट न्यू रिजिम मध्ये इट इज फ्लॅट 22%, म्हणजे देर इज नो स्लॅब्स की 10%, 20%, 30% या स्लॅब्स नाहीत तिथं. फ्लॅट 22% रेटने तुम्ही टॅक्स भरू शकता. कंडिशन काय आहे? डिडक्शन अंडर चॅप्टर 6A, म्हणजे वरती जी सगळी आपण डिडक्शन 80 IB, 80 IBA, 80 IC, 80 हे जे सगळी आपण बघितली, तर ही डिडक्शन्स तुम्हाला कुठलीही मिळणार नाही. 80Pचं मात्र मिळणार नाही, बिकॉज इट इज स्पेसिफिक टू कोऑपरेटिव्ह सोसायटीज. तर ही डिडक्शन्स न घेता तुम्ही 22% वापरा. मग मोस्ट ऑफ द लोक जे असतात ते 80 मधली ती डिडक्शन कोण घेणार नसतं. दॅट इज व्हेरी रेअर. ती जरी लिस्ट मोठी असली 25-30ची, पण तुम्ही जर बघितलं तर ते सगळे खूप स्पेसिफिक बिझनेस आहेत. ते खूप कमी लोक करत असतात, हार्डली 1% लोक. त्यामुळे जरी ती लिस्ट मोठी असली तरी मोस्ट ऑफ द पीपल नाव फॉलो द न्यू रिजन, बिकॉज टॅक्स रेट इज लो 22%. नाव सरचार्ज, हा, तर यामध्ये कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या केसमध्ये काय आहे की इफ द ऑप्शन इज वन्स एक्झरसाइज इट कॅनॉट बी चेंज्ड, बरोबर. सो हा कोऑपरेटिव्ह सोसायटीला भाग आहे की न्यू रिजिमला तुम्ही शिफ्ट झाला तर तुम्ही ओल्ड रिजिमला परत जाऊ शकत नाही. सरचार्ज 12% इज ऍप्लिकेबल इफ इन्कम, ते नेहमीप्रमाणेच आहे की मगाशी ओल्ड रिजिमला जसं होतं की 1 crore पेक्षा जास्त असेल तर 12% सरचार्ज, आणि 4% सेस हा सरसकट सगळ्या असेसेसना लागू आहे. सरचार्ज फक्त व्हेरीज इन्कम वाईज. इंडिव्हिज्युअल्सला कसं रेंज दिली आहे की 50 लाख पर्यंत एवढा, 1 कोटीपर्यंत एवढा, 2 कोटी एवढा, 5 कोटी एवढा. कंपनीजना पण इन्कमची रेंज आहे अप टू 1 CR एवढा. असं इन्कम रेंजनुसार सरचार्ज व्हेरी होतो. बट सेस जो आहे 4% हा सगळ्यांना लागू आहे. सो सेस इज पेएबल ऑन टॅक्स प्लस सरचार्ज. सरचार्ज 0 असेल तर फक्त टॅक्सवर सेस येईल. सो दीज आर द न्यू रेट, न्यू टॅक्स रिजिम. नाव AMT, अल्टरनेट मिनिमम टॅक्सेशन. आता AMT दोन भाग आहेत. एक आहे मॅट, मिनिमम अल्टरनेट टॅक्स, जो कंपनीजना लागू होतो, आणि दुसरा आहे AMT, अल्टरनेट मिनिमम टॅक्स, जो नॉन कंपनीजना लागू होतो. आता कंपनीचं वेगळं आहे, ते आपण स्पेसिफिक बघू. AMTच्या बाबतीमध्ये कंडिशन काय आहे
मी परत सांगतो, कारण हे सगळीकडे येणार आहे एएमटी. सो एएमटी ला काय लक्षात ठेवायचं आपल्याला, एएमटी कधी लागू होतो, तर ओनली इफ यू हॅव क्लेम डिडक्शन्स अंडर सेक्शन 80H to 80 RRB, 35AD आणि 10A, हे 3 डिडक्शन आणि एक्झम्पशन तुम्ही जर घेत असाल 80H to 80 RRB, 35AD आणि 10AA, देन ओनली एएमटी इज अट्रॅक्टेड. आणि एएमटी म्हणजे काय आहे, तर तुम्ही 2 पद्धतीने टॅक्स कॅल्क्युलेशन करायचं. एक तर तुमचं नॉर्मल टॅक्स काढा, आणि दुसरं काय करायचं की तुम्ही ऍडजस्टेड टोटल इन्कम. आता ऍडजस्टेड टोटल इन्कम म्हणजे काय, की तुमचं नॉर्मल जे टोटल इन्कम आलेलं होतं 5 हेड्सचं, तर त्यातनं ही जी स्पेसिफिक डिडक्शन्स आहेत 80H to 80 RRB, 35AD आणि 10A, ही डिडक्शन्स घ्यायची नाहीत. ही डिडक्शन्स न घेता तुमचं जे काही टोटल इन्कम आहे दॅट इज कॉल्ड ऍडजस्टेड टोटल इन्कम. आता मग त्याच्यावरती तुम्ही 18.5% टॅक्स काढायचा, आणि या दोन्ही मधला विच एव्हर इज हायर तो तुम्ही टॅक्स पे करायचा आहे. आणि जर तुम्ही एएमटी पे केला तर नॉर्मल टॅक्स पेक्षा तो जास्त असल्यामुळे जर एएमटी पे केला तर डिफरन्शियल टॅक्सचं क्रेडिट तुम्ही कॅरी फॉरवर्ड करू शकता. आता हे कॅरी फॉरवर्ड कसं होतं, सेट ऑफ कसा होतो, तर याचं एक्झाम्पल मी आज कंपनीच्या केसमध्ये दिलंय. तर तेच जे एक्झाम्पल आहे तेच तुम्ही इतर असे म्हणजे सिस्टीम सेमच आहे. कॅरी फॉरवर्ड अँड सेट ऑफ मॅट क्रेडिट किंवा एएमटी क्रेडिट ची सिस्टीम सगळ्या असेसीजना सेमच आहे. तर कंपनीचं जे एक्झाम्पल दिलेलं आहे ते तुम्ही कुठल्याही असेसीच्या केसमध्ये एएमटी क्रेडिट कॅरी फॉरवर्ड साठी ते तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता. सो दिस इज अबाउट एएमटी. सेक्शन्स वेगवेगळे आहेत एएमटीचे, जे बी, जे आता इथं जेसी आहे. आता सेक्शन लक्षात नाही राहिलं तरी चालेल, पण एएमटीची प्रोव्हिजन फक्त एवढीच आपण लिहायची. सो दिस इज अबाउट एएमटी फॉर कोऑपरेटिव्ह सोसायटीज. नाव लेट अस कम टू नेक्स्ट टॉपिक, असेसमेंट ऑफ चॅरिटेबल ट्रस्ट अँड रिलीजियस ट्रस्ट. आता इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये जनरली असं रिलीजियस ट्रस्ट असं स्पेसिफिक शब्द नाहीये, आपल्या सिलेबस मध्ये आहे तो. चॅरिटेबल ट्रस्टचीच एक कॅटेगरी रिलीजियस ट्रस्ट आहे. सो सेक्शन 11 to 13 डील विथ असेसमेंट ऑफ ट्रस्ट. आता ट्रस्ट जो आहे जनरली, आता ट्रस्टचे पण 2 प्रकार असतात, प्रायव्हेट ट्रस्ट आणि पब्लिक ट्रस्ट. सो इथं जे आहे ते पब्लिक ट्रस्ट साठीच आहे. प्रायव्हेट ट्रस्ट म्हणजे कोणाचं तरी फॅमिली ट्रस्ट वगैरे असतं, सो त्याला हे एक्झम्पशन नाही मिळणार. हे चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे पब्लिक पर्पज साठी जे तुम्ही पैसा खर्च करता, मग आता एक शिक्षण संस्था असेल, एखादं हॉस्पिटल, आता दाभोळकर मेमोरियल हॉस्पिटल, वालावलकर हॉस्पिटल, असे जे काही मेडिकल रिलीफ आहेत, किंवा एज्युकेशनल ट्रस्ट असू शकतो एखादा. आता एज्युकेशनल ट्रस्टनं वेगळं पण एक्झम्पशन आहे. किंवा रिलीजियस ट्रस्ट असतो, देवस्थान असेल एखादं मंदिर असेल, तर हे सगळं जे आहे याचं इन्कम जे आहे त्याला एक्झम्पशन दिलेलं आहे सब्जेक्ट टू सर्टन कंडिशन्स. सो असेसमेंटमध्ये, याच्या असेसमेंटमध्ये महत्वाचा भाग काय आहे, सो एक्झम्पशन गिवन टू द चॅरिटेबल ट्रस्ट and what are the conditions and what are the consequences if the conditions are violated, what are the tax rates applicable to charitable trusts. आता हे इथं बघू. फर्स्टली, मिनिंग ऑफ चॅरिटेबल अँड रिलीजियस ट्रस्ट. आता ट्रस्ट म्हणजे काय, सो इन द फर्स्ट प्लेस कॉमन वर्ड्स मध्ये, इफ whenever any property held is held in trust for the benefit of specified beneficiaries. आता फॉर एक्झाम्पल मेडिकल ट्रस्ट म्हणजे काय असतो, की पहिल्यांदा बाबा काही ट्रस्टीज एकत्र आले आणि त्यांनी 10,000 रुपये प्रॉपर्टी टाकली ट्रस्टमध्ये, आणि दिस विल बी युज फॉर बेनिफिट्स ऑफ द ट्रस्ट. आणि मग नंतर ते फॉर बेनिफिट ऑफ जनरल पब्लिक, मग तिथनं पुढे डोनेशन्स येत गेली, बिल्डिंग बांधले, हॉस्पिटल बांधले, देन इट गोज ऑन. जी काही प्रॉपर्टी त्यात इनिशियली घातलेली आहे ट्रस्टमध्ये किंवा नंतर आलेली आहे, दॅट इज टू बी युज्ड फॉर बेनिफिट ऑफ जनरल पब्लिक. सो इट इज कॉल्ड अ ट्रस्ट. इथं जनरल पब्लिक, इट कॅन बी बेनिफिशियरी, कॅन बी एनीवन. सो वी नो अबाउट ट्रस्ट, बिंग लॉ स्टुडंट्स, वी नो अबाउट द ट्रस्ट. सो दिस इज meaning of trust. Now, a trust that is a public trust generally carries out charitable activities, and it includes religious activities. It is not specifically covered. So Income Tax Act section 11, 12 and 13, they provide exemption for income of charitable trust on certain conditions आहेत. आता कंडिशन मध्ये मेन कंडिशन काय आहे, की मेन कंडिशन 2 आहेत, की फर्स्टली
the trust should be, the objects of the trust should be of charitable purpose, of a nature of charitable purpose. Charitable purpose साठी तो ट्रस्ट असला पाहिजे. अँड सेकंडली द इन्कम शुड बी स्पेंड फॉर चॅरिटेबल पर्पज. तुम्ही नुसतं इन्कम मिळवत राहिला आणि खर्च केलं नाही तर तुम्हाला एक्झम्पशन नाही मिळणार. सो दिस टू आर द प्रायमरी कंडिशन्स की ऑब्जेक्ट और पर्पज शुड बी चॅरिटेबल. And secondly, the income should be actually spent. Now, there are some exceptions also. We will see those exceptions. But essentially, charitable objects or charitable purpose and spending of income are the two conditions. आता charitable objects, charitable purpose चं definition दिलेलं आहे section 2 subsection 15 मध्ये. Charitable purpose includes. Now, this is an inclusive definition. आता याच्यामध्ये काय केलंय, 4-5 पॉइंट्स आहेत, हे लक्षात ठेवणं सोपं आहे. रिलीफ ऑफ पुअर, एज्युकेशन, योगा, मेडिकल रिलीफ, प्रिझर्वेशन ऑफ एन्व्हायरमेंट, प्रिझर्वेशन ऑफ मॉन्युमेंट्स और प्लेसेस और ऑब्जेक्ट्स ऑफ आर्टिस्टिक और हिस्टॉरिकल इंटरेस्ट, आणि ऍडव्हान्समेंट ऑफ एनी अदर ऑब्जेक्ट ऑफ जनरल पब्लिक युटिलिटी. हे 5-6 ऑब्जेक्ट्स आपण चॅरिटेबल पर्पज म्हणजे काय हे लिहायचं आहे. थोडंसं एक्सप्लेन पण करू शकतो आपण याच्यामध्ये. रिलीफ ऑफ पुअर म्हणजे एखादा ट्रस्ट आहे की जो अनाथ मुलांना त्यांचं कपडे, जेवण, अनाथ आश्रम आहे फॉर एक्झाम्पल. सो दिस इज रिलीफ ऑफ पुअर. एज्युकेशनचे ट्रस्ट असू शकतात. योगा, दिस वॉज रिसेंटली ऍडेड 3-4 years बॅक. देन मेडिकल रिलीफ, जसं म्हटलं दाभोळकर मेमोरियल हॉस्पिटल, बारावरकर हॉस्पिटल, मेडिकल रिलीफ, दॅट इज हॉस्पिटल्स. प्रिझर्वेशन ऑफ एन्व्हायरमेंट साठी ट्रस्ट असू शकतात. प्रिझर्वेशन ऑफ मॉन्युमेंट्स म्हणजे गड किल्ले संवर्धनसाठी एखादा ट्रस्ट आहे, किंवा आग्राचं ताजमहालचं साठी एक आहे, हिस्टॉरिकल इंटरेस्टचे प्लेसेस. और ऍडव्हान्समेंट ऑफ एनी अदर ऑब्जेक्ट ऑफ जनरल पब्लिक युटिलिटी. आता याच्यामध्ये रिलिजियस ट्रस्ट येतील, किंवा एनी जनरल पब्लिक युटिलिटीसाठी जो काय आहे, म्हणजे एंटरटेनमेंट असेल की ज्याच्यामुळे जनरल पब्लिकला बेनिफिट होणार आहे, असा कुठल्याही ऑब्जेक्टसाठी असेल तर दॅट विल बी ट्रीटेड एज चॅरिटेबल पर्पज. आपल्याला एवढं खूप डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, बट जस्ट वी शुड अंडरस्टँड इट. देन चॅरिटेबल पर्पज डज नॉट इन्क्लूड अ बिझनेस ऍक्टिव्हिटी. सेक्शन मध्येच म्हटलेलं आहे. बिझनेस ऍक्टिव्हिटी मात्र चॅरिटेबल पर्पज म्हणून एक्सक्लूड केले. बट अगेन एक्सेप्शन काय दिले, बिझनेस ऍक्टिव्हिटीज इन्क्लुडेड 2 कंडिशन्स. इफ इट इज इन्सिडेंटल टू द मेन ऑब्जेक्ट्स ऑफ द ट्रस्ट अँड total receipts from the business activity are not more than 20% of total receipts of the trust. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल समजा एखादं हॉस्पिटल आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. आता चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, प्राईम लोकेशनला आहे, म्हणून त्यांनी काय केलं, प्राईम लोकेशन आहे म्हणून त्यांनी समजा तिथे खाली त्यांचं एक गाळा आहे, त्या गाळ्यामध्ये त्यांनी एक डिपार्टमेंटल स्टोअर केलं आणि तिथं चांगलं त्यांना बिझनेस, ते सगळं माल ठेवून बिझनेस करतायत आणि त्यातनं प्रॉफिट मिळतं. आता हा जो बिझनेस इन्कम आहे हा नॉर्मली हा टॅक्सेबल होतो, बरोबर. दिस इज नॉट अ चॅरिटेबल ऍक्टिव्हिटी. पण इफ इट इज इन्सिडेंटल टू द मेन ऑब्जेक्ट, म्हणजे काय की आता समजा आता इथं एंटायरली वेगळं असेल तर हे होणार नाही, पण समजा इथं एक कॅन्टीन कम रेस्टॉरंट टाकलं, आपण एक्झाम्पल बदलू, समजा त्याने एक तिथे रेस्टॉरंट टाकलं. आता रेस्टॉरंटमध्ये बाहेरचे लोक पण येत आहेत, पेशंट्स पण येत आहेत आणि व्हिजिटर्स पण येत आहेत. बट द ट्रस्ट सेज इट इज इन्सिडेंटल टू द मेन ऑब्जेक्ट, की आमच्या येणाऱ्या व्हिजिटर्स आणि पेशंट्सना सगळ्यांना खाता यावं, हा प्रायमरी आमचा ऑब्जेक्ट आहे, म्हणून आम्ही ते केलंय. सो इट इज इन्सिडेंटल. अँड सेकंडली, तर समजा ट्रस्टच्या टोटल रिसिट्स वर्षाच्या 1 कोटी आहेत, तर रेस्टॉरंट सेल शुड बी लेस दॅन 20 lakhs, तर मग तुम्हाला ते एक्झम्प्ट मिळेल. समजा नसेल, समजा 30 लाख झालं, तर मग ते एक्झम्पशन मिळणार नाही. दॅट विल बी. मग आता फक्त तेवढाच पार्ट जो आहे नॉन चॅरिटेबल पर्पज. सी, इफ अ ट्रस्ट इज एंगेज्ड इन चॅरिटेबल ऍक्टिव्हिटीज ॲज वेल एज नॉन चॅरिटेबल ऍक्टिव्हिटीज, then exemption is available to the charitable activities. It is not the case that total exemption is denied. असं नाहीये. Exemption will be given to charitable activities and business activities will be taxable. Bifurcation केलं जाईल and business activities will be taxable, but business activities will not be taxable if they are incidental to the main object and total receipts of the business activity is less than
20% ऑफ द टोटल रिसीट्स ऑफ द ट्रस्ट. सो हा चॅरिटेबल ऑब्जेक्ट्स. Now, what are the conditions for exemption? So there are some 5-6 conditions. So firstly, the property must be held in trust. बरोबर आहे. Activity should be of charitable purpose. Then the trust must be registered under section 12AB. पूर्वी 12AA होता जुना सेक्शन. 2 वर्षापूर्वी त्याला 12AB हा नवीन सेक्शन आला. जुन्या लोकांनी पण या सेक्शन खाली रजिस्टर करावं म्हणून सांगितलं. सो फर्स्ट कंडिशन, देयर शुड बी अ ट्रस्ट. देयर शुड बी चॅरिटेबल ऍक्टिव्हिटीज. ट्रस्ट शुड बी रजिस्टर्ड अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट. समजा सेक्शन लक्षात नाही राहिलं तर आपण काय लिहायचं, ट्रस्ट शुड बी रजिस्टर्ड अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट. कारण ट्रस्ट हा ट्रस्ट ऍक्ट खाली रजिस्टर्ड असेल, but it should be registered under Income Tax Act, Section 12AB. Now, आपण मागाशी जे म्हटलं की कंडिशन काय आहे की इन्कम शुड बी स्पेंट फॉर चॅरिटेबल ऑब्जेक्ट्स. नुसतं इन्कम कमवून ठेवून उपयोग नाही. दॅट शुड बी स्पेंट. व्हॉट आर द कंडिशन्स? सो ऍटलीस्ट 85% इन्कम शुड बी स्पेंट ड्युरिंग द इयर अँड 15% यू कॅन अक्युमुलेट. म्हणजे समजा तुम्हाला ग्रॉस रिसीट्स तुमच्या ट्रस्टच्या डोनेशन्स आणि इतर सगळ्या मिळून समजा तुमच्या 1 कोटी झाले, तर त्यातले 85 लाख रुपये तुम्ही ऑब्जेक्ट्स, म्हणजे आता हॉस्पिटलचं एक्झाम्पल घेऊ, तर हॉस्पिटलला मिळालेले डोनेशन्स, फीज हे सगळे मिळून समजा त्यांना 1 कोटी रुपये मिळाले, तर त्यातले 85 लाख रुपये ऑब्जेक्ट्स ऑफ द ट्रस्ट, म्हणजे स्टाफची सॅलरी असेल किंवा त्या गरीब लोकांना दिलेली मेडिसिन्स असतील, हे सगळ्यावरती तुमचा खर्च 85 लाख रुपये झाला पाहिजे. 15% तुम्ही अक्युम्युलेट करू शकता फ्युचरसाठी. पण तुमचं समजा 60 लाख खर्च झाला, देन व्हॉट विल हॅपन की 25 lakhs जे आहे त्याच्यावरती टॅक्स भरावा लागेल. बट वन एक्सेप्शन इज प्रोव्हाइडेड, दॅट अक्युम्युलेशन ऑफ मोर दॅन 50% कॅन ऑल्सो बी डन, बट विथ प्रायर इंटिमेशन. मग त्याला कसं आहे की त्याला कंडिशन काय आहे की यू हॅव टू गिव्ह एन इंटिमेशन इन फॉर्म, कुठला तरी एक फॉर्म आहे तो, तर त्या फॉर्म मध्ये तुम्ही इंटिमेशन द्यायचं की यावर्षी आम्ही 25 लाख रुपये खर्च करत नाहीये. वी आर सेटिंग असाइड दॅट अमाऊंट, वी आर अक्युम्युलेटिंग, सेटिंग असाइड, नॉट अक्युम्युलेटिंग, अँड इट विल बी स्पेंट इन नेक्स्ट 2, 3, 4 years जे काय असेल. आणि तो जो काही पिरियड आहे त्यामध्ये ते खर्च झालं पाहिजे. नाही झालं तर ते त्या वर्षामध्ये मग ते टॅक्सेबल होईल. देर आर सम कंडिशन्स. आपल्याला एवढंच लिहिणं इनफ आहे की अक्युम्युलेशन ऑफ मोर दॅन 15% कॅन ऑल्सो बी डन विथ प्रायर इंटिमेशन अँड देर आर सम कंडिशन्स फॉर दॅट. सो ही एक इसेन्शियल कंडिशन आहे. कंडिशन काय आहे? 85% of gross receipt should be spent on objects of the trust. 15% can be accumulated, but as an exception, the trust can set aside some more amount for future spending with prior intimation to the income tax department. आता पुढची कंडिशन काय आहे? Audit under Income Tax Act must be done from a chartered accountant and report must be submitted to the Income Tax Department in Form 10B. तर जसं ट्रस्ट ऍक्ट खालचं ऑडिट नाही, तर इन्कम टॅक्स ऍक्ट खाली जसं बिझनेसला टॅक्स ऑडिट असतं तसं ट्रस्टला टॅक्स ऑडिट हे मॅन्डेटरी आहे. सो दॅट ऑडिट मस्ट बी डन अँड रिटर्न ऑफ इन्कम शुड बी सबमिटेड विदिन टाइम लिमिट. बरोबर? म्हणजे बिलेटेड रिटर्न जे आहे ते भरलं तर तुम्हाला एक्झाम्शन मिळणार नाही. दिस इज अ व्हेरी सिरियस कंडिशन की ट्रस्ट जो आहे तर त्याचं जे काय टाइम लिमिट जे आहे, आता ऑडिट असल्यामुळे त्याचं टाइम लिमिट 31 ऑक्टोबर येतं. सो ते जे काही त्याचं टाइम लिमिट त्याचं आहे 30 सप्टेंबर येतं. सो त्या टाइम लिमिटमध्ये रिटर्न त्यानं भरलं पाहिजे. नाही भरलं तर एक्झाम्शन मिळणार नाही. एव्हरीथिंग विल बिकम टॅक्सेबल. सो दीज आर द कंडिशन्स. फर्स्टली देअर मस्ट बी अ ट्रस्ट. Secondly, the activity should be charitable. Thirdly, the trust should be registered under Section 12AB. Fourthly, the amount 85% of the gross receipt should be spent on the objects of the trust. 15% can be accumulated. As an exception, with prior intimation, the trust can set aside more than 85% to be spent, more than 15% to be spent in subsequent years. Then audit must be done and report must be submitted under Form 10AB and return must be filed in time. So yeah, conditions. Now forfeiture of exemption. आता काही केसेस मध्ये तुमचं एक्झम्पशन रद्द होऊ शकतं. बरोबर? व्हॉट आर दोज कंडिशन्स? सो फर्स्टली, इफ एनी ऑफ द अबाव कंडिशन्स इज नॉट सॅटिस्फाईड, म्हणजे वरती ज्या काही कंडिशन्स लिहिलेल्या त्या कंडिशन फुलफिल नाही केलं तर एक्झम्पशन जाणार. म्हणजे समजा एखाद्या वर्षी ऑडिट रिपोर्ट सबमिट करायचा राहिला किंवा एखाद्या वर्षी रिटर्न लेट फाईल झालं
सो इन दॅट केस त्या पर्टिक्युलर वर्षाला एक्झम्पशन मिळणार नाही. पुढच्या वर्षी जर तुम्ही वेळेत केलं तर तुम्हाला मिळणार. किंवा एखाद्या वर्षी समजा तुमचं स्पेंडिंग इज लेस दॅन 85% आणि इंटिमेशन पण दिलं नाही तुम्ही. सो इन दॅट केस जो काही डिफरन्शियल पार्ट आहे दॅट विल बिकम टॅक्सेबल. सो इफ एनी ऑफ द अबाव कंडिशन्स is or are not satisfied, then there will be forfeiture of exemption to that extent. Forfeiture of exemption म्हणजे काय? फॉरफिचर म्हणजे जप्ती किंवा रद्द होणं. ते एक्झम्पशन रद्द झालं आणि मग तुम्हाला तेवढ्या पोर्शनवरती टॅक्स हा भरावा लागेल. सेकंड, इफ द ऑब्जेक्ट्स ऑफ द ट्रस्ट प्रोव्हाइड दॅट द income from the property of the trust will be spent for the benefit of a particular religious community or particular caste. आता चॅरिटेबल ट्रस्ट आहे. चॅरिटेबल ट्रस्ट आहे. समजा एखाद्या विशिष्ट जातीच्या विद्यार्थ्यांना सुविधा देण्यासाठी चॅरिटेबल ट्रस्ट काढलेला आहे. त्याला कुणी डोनेशन द्या आणि त्या जातीच्या कोणत्याही विद्यार्थ्यांना त्यातनं बेनिफिट कोणतेही म्हणजे असं ठराविक नाही पण त्या जातीचा पाहिजे, तर तो चॅरिटेबल ट्रस्टला एक्झम्पशन मिळणार नाही. फक्त याला एक्सेप्शन काय आहे की बीसी, एससी अँड एसटी हे अलाउड आहे. ह्या फक्त कास्ट ज्या असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये जर असा ट्रस्ट त्या स्पेसिफिक कम्युनिटीसाठी असेल तर एक्झम्पशन मिळेल. अदर दॅन दॅट जनरल कॅटेगरी असेल, ओबीसी कॅटेगरी असेल तर त्या केसमध्ये एक्झम्पशन मिळणार नाही. देन इफ इन्कम इज स्पेंट फॉर द बेनिफिट ऑफ एनी interested persons or if the income is spent to confer any benefit on the interested persons. आता यात काय आहे की इंटरेस्टेड पर्सन्स म्हणजे कोण, तर त्याच्यामध्ये 3-4 कॅटेगरीज आहेत. एक म्हणजे ट्रस्टी, तर ट्रस्टींच्या हातात सगळी ट्रस्टची सत्ता आहे तर त्यामुळे तो इंटरेस्टेड पर्सन आहे. सबस्टॅन्शियल डोनर की जो मॅक्झिमम डोनेशन त्या ट्रस्टला देतो तो पण इंटरेस्टेड पर्सन आहे. आणि या लोकांचे रिलेटिव्ह, सो हे सगळे इंटरेस्टेड पर्सन्स आहेत. तर आता इफ द इन्कम ऑफ द ट्रस्ट इज स्पेंड फॉर द बेनिफिट ऑफ दिस इंटरेस्टेड पर्सन्स, म्हणजे समजा एक हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये वर्षाला समजा 50 लाख डोनेशन आलं, पण त्या 50 लाख मधलं डोनेशन जे आहे ना तर ते त्यातलं डोनेशन 30 लाखाचं डोनेशन जे आहे दॅट इज यूज फॉर द मेडिकल ट्रीटमेंट ऑफ द ट्रस्टीज अँड देअर रिलेटिव्ह. मग एक्झम्पशन त्या 30 लाखाचं नाही मिळणार. हा, आता ऑफकोर्स केस टू केस बेसिसवर इफ दे आर अवेलिंग द बेनिफिट ऍज अ जनरल पब्लिक मेंबर within reasonable limit, then that is okay. But other than that, if any special benefit is given, then to that extent the exemption will be forfeited. किंवा if it confers any benefit on the interested persons, म्हणजे काय confers any benefit म्हणजे काय, इन्कम इज स्पेंड फॉर द बेनिफिट किंवा इट कॉन्फर्स बेनिफिट ऑन द इंटरेस्टेड पर्सन. म्हणजे काय की समजा हॉस्पिटलनं काय केलं, एक मर्सिडीज घेतली आणि ती मर्सिडीज काय आहे की ती मर्सिडीज हॉस्पिटल पर्पजसाठी घेतली पण ती वापरते कोण, तर ट्रस्टी वापरतो किंवा ट्रस्टीचा मुलगा वापरतो. नाउ इट इज कॉन्फरिंग अ बेनिफिट ऑन इंटरेस्टेड पर्सन. मर्सिडीज सोडा, मी म्हणतो इव्हन फॉर एक्झाम्पल कार जरी घेतली की ट्रस्टच्या ऑफिस वर्कसाठी कार घेतली, ट्रस्टच्या नावावर आहे आणि इट इज यूज फॉर बोथ द पर्पजेस, देन व्हॉट हॅपन्स की इट इज कॉन्फरिंग अ बेनिफिट ऑन द मेंबर. किंवा ट्रस्टी जे आहे ते ट्रस्टचं ऑफिस स्वतःचा बिझनेस करण्यासाठी वापरतात. नाव इट इज कॉन्फरिंग बेनिफिट ऑन द trustees. So exemption will be forfeited. So this is one condition. And other is if investment of the funds of the trust is not done in the modes prescribed under section 11 subsection 5. आता ट्रस्टचे जे काही फंड्स असतात 15% त्यांना अक्युमुलेशन अलाउड आहे किंवा इव्हन ड्युरिंग द इयर स्पेंडिंग वर्षभर होत राहतं, आलेला पैसा काही काळ कुठे ना कुठेतरी इन्व्हेस्टेड राहतो. तर त्यासाठी सेक्शन 11 मध्ये काय केलेलं आहे की काही ठराविक मार्गानेच तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठल्या तरी समजा रिस्की शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली चालणार नाही, किंवा मी कुठल्या तरी माझ्या दुसऱ्या एका बिझनेसमध्ये डिपॉझिट ठेवलं प्रायव्हेट, चालणार नाही. तर असं चालणार नाही, त्याला स्पेसिफिक मोड्स दिलेले आहेत लाईक पोस्ट ऑफिस, शेड्यूल्ड बँक्स, इमूव्हेबल प्रॉपर्टी, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज, असे काही सेफ जे इन्व्हेस्टमेंट्स आहे जे तेवढेच फक्त अप्रूव्ड वेज ऑफ इन्व्हेस्टमेंट्स आर गिव्हन इन सेक्शन 11 सबसेक्शन 5. So if any investment is done in violation of this section, then the exemption will be forfeited. So ह्या 4-5 कंडिशन्स आहेत. काय, इफ एनी ऑफ द अर्लियर कंडिशन्स ज्या वरती सांगितलेल्या त्या दे आर नॉट सॅटिस्फाईड. अर्लियर कंडिशन अर्लियर स्लाइड मध्ये आपण ज्या बघितल्या त्या काय होत्या
देअर शुड बी अ प्रॉपर्टी, इट शुड बी फॉर चॅरिटेबल पर्पज. त्यानंतर 85% स्पेंडिंग झालं पाहिजे, किंवा सेटिंग असाइडची इंटिमेशन दिली पाहिजे, किंवा ऑडिट रिपोर्ट असला पाहिजे. त्यानंतर रिटर्न ऑफ इन्कम वेळेत भरलं पाहिजे, किंवा तर ह्यापैकी कुठलीही कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली तर फॉरफिट होईल, पहिला. दुसरा भाग, इफ इट इज फॉर द बेनिफिट ऑफ अ स्पेसिफिक कम्युनिटी बट अदर दॅन बीसी, एससी अँड एसटी, then if the income is spent for the benefit of the interested persons, or if income confers benefit on the interested persons. आणि शेवटचं काय आहे की if investment is done in violation of section 11 subsection 5, फॉर एक्झाम्पल की अलाउड मोड्स काय आहेत, पोस्ट ऑफिस, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज, इमोबल प्रॉपर्टी, बँक एफडी एक्सेट्रा. इफ इट इज डन अदरवाइज दॅन दीज मोड्स, देन एक्झम्पशन इज फॉरफिटेड. सो दिस वॉज अबाउट. आता ट्रस्टच्या केसमध्ये अजून एक पॉईंट महत्वाचा आपल्याला लिहायचा आहे, तो म्हणजे टॅक्स ऑन अनॉनिमस डोनेशन्स. अनॉनिमस म्हणजे आपल्याला माहिती आहे निनावी, बरोबर, ज्यानं नाव दिलेलं. सो इट इज अ जेन्युइन केस ऑल्सो की समटाइम्स व्हॉट हॅपन्स की पीपल डोंट वॉन्ट टू डिस्क्लोज देअर नेम फॉर व्हेरियस रिझन्स. की एक असं आहे की बाबा मला पब्लिसिटी नको आहे, उजव्या हातानं दिलेलं डाव्या हाताला पण कळू नये. समटाइम्स व्हॉट हॅपन्स की पीपल दे डोनेट ब्लॅक मनी, सो दे डोंट डिस्क्लोज देअर नेम्स. सो पूर्वी ह्याच्यावर काही कंट्रोल नव्हता. मिस्टर एक्स, एबीसी, अनॉनिमस असे किती पण रिसिट्स यायचे. बट नाव व्हॉट इज डन की अनॉनिमस डोनेशन्स आर अलाउड बट विद इन लिमिट. किती? तर अप टू 5% ऑफ युअर टोटल रिसिट्स और 1 लाख, विच एव्हर इज हायर. समजा तुमच्या ट्रस्टचे टोटल रिसिट्स 10 लाख आहेत, तर तुम्हाला 1 लाख रुपयेपर्यंत अनॉनिमस अलाउड आहे. तुमच्या टोटल रिसिट समजा 30 लाख आहेत, तर 5% म्हणजे 1.5 लाख झाले, तर 1.5 लाख पर्यंत तुम्हाला अलाउड आहे. सो त्याच्यापेक्षा जर जास्त झालं तर जे अनॉनिमस, ते जेवढे एक्सेस झालेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला 30% टॅक्स भरावा लागेल, त्याला एक्झम्पशन मिळणार नाही. समजा एखाद्या ट्रस्टचं टोटल रिसिट्स आहेत 30 लाख आणि त्यातले अनॉनिमस आहेत 5 लाख. दादा काय होईल, 5% तुम्हाला अलाउड होते 1.5 लाख. सो 3.5 लाख रुपयेवरती तुम्हाला फ्लॅट 30% टॅक्स भरावा लागेल. बाकीचे इन्कम तुम्हाला एक्झम्प्ट राहील, पण इथे 3.5 लाख रुपये जे आहेत त्याच्यावरती 30% तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. सो दिस इज वन इम्पॉर्टंट पॉईंट ऑन टॅक्स ऑन अनॉनिमस डोनेशन. आता हा जो पॉईंट आहे, हा जर एक्झाम मध्ये आला तर लिहिताना मग ह्याचं एक जसं न्यूमरिकल एक्झाम्पल आता मी सांगितलं तसं एक एक्झाम्पल आपण लिहू शकतो. नेक्स्ट पॉईंट, टॅक्स रेट्स फॉर ट्रस्ट. व्हॉट आर द टॅक्स रेट्स फॉर ट्रस्ट? तर मग टॅक्स रेटचा प्रश्न काय येईल? if the income is exempt, why should there be a question of tax rate? So tax rate is applicable in case of forfeiture of exemption किंवा certain income which is not exempted, like business income आहे, आपण बघितलं की 20% पेक्षा जास्त आहे, so that will be taxable. किंवा कंडिशन व्हायोलेट झाल्यामुळे पार्शली टॅक्सेबल झाले, बरोबर आहे. सो इन दॅट केस व्हॉट आर द टॅक्स रेट्स? सो फॉर ट्रस्ट द टॅक्स रेट्स ऍप्लिकेबल आर द सेम ऍज फॉर इंडिव्हिज्युअल. इंडिव्हिज्युअलची जी ओल्ड टॅक्स रिजिम आहे ते टॅक्स रेट ऍप्लिकेबल आहे. अप टू 2,50,000 नील, 2.5 लाख ते 5 लाख 5%, 5 लाख ते 10 लाख 20%, अबाउट 10 lakhs इट इज 30%. आणि सरचार्ज ऍप्लिकेबल टू इंडिव्हिज्युअल्स कसं आहे, 50 lakhs to 1 crore ला 10%, 1 to 2 crore ला 15%, 2 to 5 ला 25%, आणि अबाउट 5 crores 37%. अँड सेस इज ऍप्लिकेबल ऍट 4%. आता टॅक्स रेट्स मध्ये एक लक्षात ठेवा की सेस हा सगळ्यांना सरसकट लागू आहे, इन्कम टॅक्स प्लस सरचार्ज. सरचार्जच्या केसमध्ये लक्षात राहिले नाहीत रेट, तर सरचार्ज ऍज ऍप्लिकेबल असं लिहून टाकलं तरी चालेल, बरोबर. सो दीज आर द टॅक्स रेट्स फॉर ट्रस्ट. आता ट्रस्टच्या केसमध्ये बाकी अल्टरनेट टॅक्स रिजीम किंवा एएमटी वगैरे हा काही प्रश्न नाही आहे, कारण ट्रस्टला काय एएमटीचा वगैरे प्रश्न येणार नाही जनरली. असेसमेंट ऑफ कंपनीज. आता फर्स्टली मिनिंग ऑफ कंपनी. आता कंपनीमध्ये काय म्हटलंय, एनी इंडियन कंपनी. आता इंडियन कंपनीची डेफिनेशन पण दिलेली आहे, आपण तेवढ्या डिटेल्स मध्ये जायची गरज नाही की कंपनी इनकॉर्पोरेटेड अंडर कंपनीज ऍक्ट 56 और 2013 और एन एक्झिस्टिंग कंपनी किंवा पूर्वीच्या कंपनी कायद्याखाली रजिस्टर्ड केलेली कंपनी, तर ते सगळं बरेच डिटेल्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. सो नॉट नेसेसरी. सो कंपनी मीन्स इंडियन कंपनी और एनी बॉडी कॉर्पोरेटेड इनकॉर्पोरेटेड बाय और अंडर द लॉज ऑफ कंट्री आउटसाइड इंडिया. म्हणजे एक तर इंडियन कंपनी आणि फॉरेन कंपनी. फॉरेन कंपनी म्हणजे काय, विच इज इनकॉर्पोरेटेड बाय और अंडर द लॉज
आउटसाइड इंडिया, बरोबर. आणि मग नंतर पुढे काय केलंय की दोन एक्सेप्शन्स, दोन स्पेसिफिक इन्क्लुजन्स दिलेत की जी जुन्या कायद्याखाली विच वॉज ट्रीटेड एज कंपनी, बरोबर, अँड इन्स्टिट्यूशन विच बाय द जनरल स्पेशल ऑर्डर बोर्ड हॅज स्पेसिफाईड एज कंपनी, बरोबर. काही काही केसेसमध्ये एनी इन्स्टिट्यूशन, असोसिएशन और बॉडी विच बोर्ड मे स्पेसिफाय एज कंपनी. सो हे एक्सेप्शन्स आहेत. जनरल डेफिनेशन, एक्सेप्शन म्हणण्यापेक्षा स्पेसिफिकेशन्स आहेत. जनरल डेफिनेशन काय आहे? इंडियन कंपनी अँड फॉरेन कंपनी. आपल्या शब्दात लिहिताना आपण काय लिहायचं? कंपनी मीन्स इंडियन कंपनी, दॅट इज कंपनी इनकॉर्पोरेटेड अंडर लॉज ऑफ इंडिया, कंपनीज ऍक्ट 56 और 2033, और a foreign company, that is a company which is incorporated under the laws outside India, and it includes an existing company under at the time of commencement of this act, बरोबर. And secondly, any other institution, body or association, whether incorporated or not, which is specified by a general or special order by the CBDT to be a company. CBDT can notify, बरोबर. बोर्ड म्हणजे सीबीडीटी, सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेस. आता हे मिनिंग लिहिलं आपण. सेकंडली, असेसमेंट ऑफ कंपनी. आता असेसमेंट ऑफ कंपनीमध्ये काय आहे? तर कम्प्युटेशन अंडर व्हेरियस हेड्स कॉमन, डिडक्शन्स अंडर चॅप्टर 6 आहे, मगाशी जे कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये तुम्हाला दाखवले त्यातले बरेचसे सेक्शन्स आहेत. देन क्लबिंग ऑफ इन्कम, मगाशी म्हटल्याप्रमाणे दोनच भाग, की ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ असेट आणि रिवोकेबल ट्रान्सफर ऑफ असेट. क्लबिंग मध्ये हे दोनच भाग आहेत. पण टॅक्स रेट्स ऍप्लिकेबल टू कंपनी, नॉर्मल रेट्स अँड न्यू रिजिम, बरोबर. आता न्यू रिजिम मध्ये कंपनीला 4-5 आयटम्स आहेत. देन मॅट फॉर कंपनी, बाकीच्यांना एएमटी होतं, कंपनीला एमएटी आहे, मिनिमम अल्टरनेट टॅक्स, आणि टीडीएस अँड ऍडव्हान्स टॅक्स. मग हे प्रोव्हिजन कॉमन आहे की कंपनीचा जो काही टीडीएस बाकीच्यांनी केलेला असेल तो कंपनी डिडक्शन क्लेम करेल, म्हणजे लायबिलिटी मधून, आणि ऍडव्हान्स टॅक्स कंपनीला कंपल्सरी भरावा लागेल तिच्या इन्कम वरती, इफ इन्कम इज मोर दॅन ₹10,000. So this is about the assessment of company. Now let us discuss. Computation under various heads. Salary is not possible. कंपनीला सॅलरी मिळू शकत नाही. हाऊस प्रॉपर्टी, सेम पॉइंट. If it is owned for business, then no income. And if it is not used for business, if it is owned and used for business, no income. If it is not used for business, then it will be letter property or deemed letter property, and income will be calculated. Then आता यामध्ये एक असं होईल की जे आता तो हाऊस प्रॉपर्टी इन्कमचा पार्ट आहे की जरी इवन इफ इट इज कमर्शियल, देन ऑल्सो इट विल बी टॅक्सेबल. इन केस ऑफ कंपनीज, जनरली द हाऊस प्रॉपर्टीज विल बी कमर्शियल. Then business income. Now, most of the income of a company will fall under this head, business. Then capital gain is also possible in movable properties or even movable properties like security shares, etc. Then other income like rent, interest, dividends. So that will be there. Clubbing, परत ते 2 पॉइंट की ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ असेट आणि रिवोकेबल ट्रान्सफर ऑफ असेट. रिवोकेबल म्हणजे either it is fully revocable or it is revocable after a specified period of time. Now deductions under chapter 6A like ATG, ATGGA. ATG सगळ्यांना मिळतं बरं का. ATG लाईक पीएम रिलीफ फंड, फ्लड रिलीफ फंड किंवा चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स. मगाशी जे आपण ट्रस्ट आणि चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स म्हटलं, सो ते एटीजीचे अप्रुव्हल घेऊ शकतात, मग त्याला 50% डिडक्शन मिळतं. आपण ते डिस्कस केलेलं आहे पूर्वी. So ATG, ATGGA, ATGGB, ATIA, IB, IAC, IB, IPA, ATIC, and so many others. If company is into that business, then that deduction will be available. Now come to the most important point, tax rates for the company. आता ह्याच्यामध्ये 4-5 भाग केलेत त्यांनी टॅक्स रेट्स मध्ये, की आता इथे टॅक्स रेट्स मध्ये मी ओल्ड रिजिम आणि न्यू रिजिम एकत्रच केलेलं आहे. कंपनीला ओल्ड रिजिम किंवा नॉर्मल टॅक्स रेट्स मध्ये काय येतं, तर नॉर्मल टॅक्स रेट कंपनीचा दोनच आहेत, एक तर 30% आणि 25%. म्हणून मी त्याला बोल्ड केलेलं, बरोबर. 30% आणि 25%. आता 30% आणि 25% काय आहे, तर इफ द टर्नओव्हर और ग्रॉस रेसिट्स ऑफ द कंपनी इन PY 18-19 आर लेस दॅन ₹400 crores. ज्या छोट्या कंपनीज आहेत किंवा मीडियम, स्मॉल और मीडियम, ज्यांचा टर्नओव्हर फक्त एकच वर्षाचं क्रायटेरिया दिलं 18-19चं, इफ इट इज लेस दॅन 400 crores, then tax rate is 25%. If it is more than that, then tax rate is 35%. So this is normal tax.
अंडर ओल्ड रिजिम. आणि न्यू रिजिम मध्ये बाकी सगळ्यांना बीएससी बीएडी वगैरे जे आहे त्याच्यामध्ये एकच असायचं. पण इथं कंपनीला त्यांनी काय केलं की 3 टाकले, बीए 25%, बीए 22% आणि बीएबी 15%. सो याला कंडिशन्स काय आहेत न्यू रिजिमला, की सर्टन डिडक्शन्स आर नॉट टू बी टेकन. आता इथं कंपनीच्या केसमध्ये कुठली डिडक्शन घेतली तर काय टॅक्स रेट, असं ते कॉम्बिनेशन्स केलेत की मॅक्झिमम डिडक्शन जर नाही घेतली तर 15%, काही डिडक्शन्स घेतली तर 22%, आणखीन काही घेतली तर 25%, असे 3 ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत. सो हे आपण डिस्क्रिप्टिव्ह थोडंसं लिहू शकतो. लक्षात नाही राहिलं तर अल्टरनेट टॅक्स रेट्स आर ऑल्सो अवेलेबल सब्जेक्ट टू द कंडिशन दॅट सम स्पेसिफाईड डिडक्शन्स आर नॉट टू बी टेकन, असं लिहिलं तरी पण चालेल. आणि बेसिक टॅक्स रेट इज 30% if turnover for 18-19 is less than 400 crores, then tax rate is 25%. So हे basic tax rate झाले. Surcharge, if income is more than 1 crore, then surcharge is applicable. Less than 1 crore, surcharge not applicable. 1 to 10 crores ला 7% surcharge आणि above 10 crores ला 12%. हे आपण असेसमेंट इयर 22-23च्या हिशोबाने बघितलेलं आहे सगळं. 23-24 ला थोडेसे फरक कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या केसमध्ये झालेले आहेत आणि कंपनीच्या केसमध्ये. पण तुम्ही हे लिहिलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि सेस इज कॉमन 4% फॉर ऑल आयटी प्लस एससी वरती लागणार आहे. सो दीज आर टॅक्स रेट्स. नाउ कम टू मॅट. मॅट फॉर कंपनी सेक्शन 115 जेबी. आता मॅटची कन्सेप्ट काय आहे? आता एएमटीच्या केसमध्ये आपण काय बघितलं, आता एएमटी आणि मॅट मध्ये एक फरक आहे. एएमटी कधी अप्लाय होतो तर तुम्ही काही स्पेसिफिक डिडक्शन जी आहेत, म्हणजे 80 एच पासून 80 RRB, 35 AD आणि 10 AA ही एक डिडक्शन आणि एक्झम्पशन घेत असाल तर तुम्हाला एएमटी लागतो. पण मॅट जो कंपनीजना लागू आहे, मॅट हा फक्त कंपनीजना लागू आहे. तिथं काय आहे तर तिथं कंपल्सरीली मॅट हा लागूच आहे. मॅट इज टू बी कॅल्क्युलेटेड कंपल्सरीली. तुम्ही डिडक्शन कुठली घेताय नाही घेताय याच्याशी संबंध नाहीये. So what is MAT? So every company has to pay tax which is higher of normal tax or MAT. तुम्ही दोन्ही टॅक्स कॅल्क्युलेट करा, नॉर्मल टॅक्स पण कॅल्क्युलेट करा, मॅट पण कॅल्क्युलेट करा. या दोन्ही मधला जो जास्त आहे तो तुम्हाला भरायचा आहे. राईट. व्हॉट इज मॅट? मॅट म्हणजे काय आहे तर नॉर्मल टॅक्स जो आहे, कंपनीचा टॅक्स रेट आपण बघितला 30% किंवा 25%, बरोबर. सो तुम्ही नॉर्मल कॅल्क्युलेशन करा, म्हणजे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, बिझनेस, कॅपिटल गेन, अमुक तमुक सगळं तुम्ही टोटल इन्कम काढलं आणि त्याच्यावर नॉर्मल 25% तुम्ही टॅक्स काढला, इन्क्लुडिंग सेस 25% तो काढला. आता मॅट म्हणजे काय तर तुमच्या कंपनीचं P&L घ्या, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. तो जो प्रॉफिट आहे दॅट इज कॉल्ड बुक प्रॉफिट. त्याला काही स्पेसिफिक ऍडजस्टमेंट्स 15 ऍडजस्टमेंट्स दिलेले आहेत. वी आर नॉट रिक्वायर्ड टू गो इन टू दोज डिटेल्स. वी कॅन ओनली से बुक प्रॉफिट मीन्स प्रॉफिट ॲज पर P&L after making specified adjustments. So simply stated it is profit as per P&L. आता प्रॉफिट ॲज पर P&L मध्ये आणि टोटल इन्कम मध्ये फरक पडणार आहे का? फॉर एक्झाम्पल की तुम्ही तुमच्या बुक्स मध्ये डिप्रिसिएशन कंपनीज ऍक्ट प्रमाणे घेता. आता कम्प्युटरवर डिप्रिसिएशन समजा कंपनीज ऍक्ट प्रमाणे कमी आहे, 33% आहे, तुम्ही इकडे 40% टाकता. मशिनरीवरती कंपनीज ऍक्ट प्रमाणे समजा 8% आहे, तुम्ही इकडे 15% घेता. त्यामुळं तुमचं इन्कम ॲज पर इन्कम टॅक्स ऍक्ट आणि इन्कम ॲज पर P&L यामध्ये फरक पडणार आहे. आता तुम्हाला काय करायचं, इन्कम ॲज पर इन्कम टॅक्स ऍक्ट काढायचं, त्याच्यावरची नॉर्मल लायबिलिटी 25% प्रमाणे काढायची आणि मग त्याच वेळेला तुम्ही बुक प्रॉफिट घ्या आणि त्याच्यावरती काय करायचं, मॅट 15% काढायचं, बरोबर. आणि या दोन्ही मधलं जे कुठलं हायर असेल, विच एव्हर इज हायर, दॅट टॅक्स यू हॅव टू पे, बरोबर. आता यामध्ये काय होईल, समजा की एखाद्या वर्षामध्ये नॉर्मल टॅक्स कमी आला आणि मॅट माझा जास्त आला, तर नॉर्मल टॅक्स कमी असून सुद्धा मॅट इज लाईक डीम्ड टॅक्स ऑर प्रिझम्पटिव्ह टॅक्स. प्रिझम्पटिव्ह नाही, डीम्ड म्हणून, की खरं तर मला माझी लायबिलिटी तेवढी नाहीये पण मला तो भरावा लागतो. देन वन फॅसिलिटी इज अलाउड टू यू टू कॅरी फॉरवर्ड द एक्सेस टॅक्स. त्याचं क्रेडिट तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करायला अलाउ केले. म्हणजे काय की एखाद्या वर्षामध्ये माझं नॉर्मल टॅक्स कमी आहे पण मॅट जास्त आहे म्हणून मी मॅट भरतो. जेवढा मी एक्स्ट्रा मॅट भरलाय तेवढं मी पुढे कॅरी फॉरवर्ड करत नेऊ शकतो आणि पुढे ज्या वर्षामध्ये
माझी नॉर्मल टॅक्स लायबिलिटी जास्त येईल, त्या वर्षात ते कॅरी फॉरवर्ड केलेलं क्रेडिट मायनस करून उरलेला टॅक्स मी भरू शकतो. Let us take a numerical example to illustrate this. Now, this will be applicable in case of MAT as well as AMT. Example बघा, AY 21-22 म्हणजे FY 2021. इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये लिहिताना नेहमी आपण AYच्या बेसिसवर लिहायचं. AY 21-22 ला एका कंपनीची पोझिशन काय आहे ती बघा. टॅक्सेबल इन्कम इज 2 crores. आता त्याच्यावरती मी नॉर्मल टॅक्स काढणार, 25% टॅक्स, प्लस त्याच्यावरती माझा सरचार्ज आला, प्लस सेस आला, असं सगळ्याचं ते ऍडिशन करून टोटल टॅक्स रेट माझा 27.82% आला. हे सरचार्ज आणि सेस ऍड करून घेतलेलं आहे. म्हणजे वरती आपण टॅक्स रेट्स बघितलेत बघा, बरोबर. सरचार्ज मी 7% ऍड केलाय, सेस 4% ऍड केलाय. सो 25%च्या 7% सरचार्ज आणि जी काही टोटल येईल त्याच्या परत 4% सेस, असं ऍड करून तो माझा टोटल रेट आलाय 27.82%. तर तो माझी अमाऊंट आली 55,64,000. आणि त्याच वेळेला माझं टॅक्सेबल इन्कम 2 crores होतं, पण माझं बुक प्रॉफिट 4 crore होतं. मग त्याच्यावरती मी 15% मॅट काढला, 15% प्लस सरचार्ज प्लस सेस, असं टोटल 16.692%. आता तो माझा आला 66,76,800. आता इथं काय झालं, माझं मॅट जास्त आलं. नॉर्मल टॅक्स 55 लाख आहे आणि मॅट 66 लाख आहे. तुम्हाला भरावा काय कुठला लागणार आहे, टॅक्स पेएबल माझा येणार आहे मॅट 66 lakhs. हे दोन्हीतला विच एव्हर इज हायर, हा मला भरावा लागणार आहे 66 lakhs. पण 66 lakhs मी भरला, पण मी माझ्या नॉर्मल टॅक्स पेक्षा किती जास्त भरला, तर हा जो आहे 11 lakh, हा मी एक्स्ट्रा भरलाय. सो हे काय झालं माझ्यासाठी, मॅट क्रेडिट अवेलेबल झालं. हे क्रेडिट मी पुढे 15 वर्ष नेऊ शकतो, 15 वर्ष मी वापरू शकतो हे क्रेडिट. पुढच्या वर्षी समजा नाही यूज झालं तर आणि पुढे नेऊ शकतो, त्या वर्षी नाही यूज झालं आणि पुढे नेऊ शकतो, असं मी 15 वर्ष पुढे नेऊ शकतो. आता पुढच्या वर्षात या, आता 22-23 मध्ये काय झालं, माझं टॅक्सेबल इन्कम आहे 3 crores, त्याच्यावर माझा नॉर्मल टॅक्स आला 83 lakhs. माझा बुक प्रॉफिट आहे 4 crores, त्याच्यावर माझा नॉर्मल मॅट आला 66 lakhs. आता माझी लायबिलिटी या केसमध्ये काय येणार आहे, सो मॅट किंवा ऍक्च्युअल टॅक्स विच एव्हर इज हायर. आता नॉर्मल टॅक्स माझा 83 lakhs आहे, मॅट 66 लाख आहे, या वर्षी उलट झालं, बरोबर आहे. आता मी भरणार कुठला आहे, तो नॉर्मल टॅक्स 83 lakhs. आता ज्यावेळेला मी नॉर्मल टॅक्स भरणार आहे, तर इथं मला काय अलाउ केलेलं आहे की ज्या वर्षात तुमची टॅक्स लायबिलिटी ही नॉर्मल टॅक्सच्या बेसिसवर येईल, बरोबर आहे, मॅटच्या बेसिसवर नाही, नॉर्मल टॅक्सच्या बेसिसवर येईल, त्या वर्षामध्ये तुमचं जे मागचं ब्रॉड फॉरवर्ड जे मॅट क्रेडिट आहे, तर हे माझं 11 लाख जे ब्रॉड फॉरवर्ड आहे ते तुम्ही मायनस करा. मग 83 lakhs मध्ये मी हे मायनस केलं आणि मी त्या वर्षात भरणार किती टॅक्स, 72 लाख. सो दिस इज हाऊ सेट ऑफ वर्क्स. सो हे तुम्ही एक्झाम्पल लक्षात घेतलं, समजून घेतलं. आणि इथं जे आता नॉर्मल टॅक्स ऍट द रेट सो अँड सो वगैरे हे जे ऍक्च्युअल रेट प्रमाणे जे कॅल्क्युलेशन केलंय, हे जरी तुम्ही अप्रॉक्सिमेट केलं, समजा लक्षात नाही राहिलं, नुसती फिगर टाकली, तरी सेट ऑफची कन्सेप्ट एक्सप्लेन करायला ते चालेल शक्यतो. आणि समजा हे सरचार्ज आणि हे सेस लक्षात राहत नसतील, तरी नुसतं नॉर्मल टॅक्स ऍट 25%, मॅट ऍट 15%, असं करून डायरेक्टली 25%, 15% लिहिलं तरी पण चालेल. किंवा आणखीन सिम्प्लिफाय करायचं तर काय करायचं, एक्झाम्पल छोटंच घ्यायचं, 1 CR पेक्षा कमीच घ्यायचं, म्हणजे सरचार्जचा प्रश्न नाही. सेसचं 4% आहे माहिती आहे आपल्याला, 25 प्लस 4% म्हणजे 26%, 15 प्लस 4% म्हणजे 15.60%, असं तुम्ही कॅल्क्युलेशन करून एखादं एक्झाम्पल टाकू शकता. सो दिस इज अबाउट असेसमेंट ऑफ कंपनीज. सो दिस एंड्स आवर युनिट नंबर 5. सो आजच्या टोटल डिस्कशन वरती कोणाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. यू कॅन अनम्यूट युअर सेल्फ अँड यू कॅन आस्क युअर डाऊट. ओके, तर मला वाटतंय काही डाऊट नाही आहे. सो वी विल स्टॉप हिअर अँड टुमॉरो वी विल स्टार्ट आवर युनिट नंबर 6, that is income tax authorities. So thank you very much. I am ending the meeting.